मित्रांनो, पोस्ट ऑफिस भरतीची पहिली मेरिट लिस्ट लागल्यानंतर आता दुसरी मेरिट लिस्ट कधी लागेल हा एकच प्रश्न मला इंस्टाग्रामवरती आणि यूट्यूबवरती विचारला जातो आहे। तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोस्ट ऑफिस भरतीची दुसरी मेरिट लिस्ट लागेल का, आणि जर का लागेल तर ती कोणत्या तारखेला लागेल, कधी लागेल, आणि लागल्यानंतर ती तुम्ही मोबाईलमधून कशा पद्धतीने चेक करू शकता, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल। चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब करून घ्या, मी तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट सर्वात आधी देण्याचा प्रयत्न करत असतो। मी अविनाश तिरमले, काही टाईमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, पोस्ट ऑफिस भरतीची दुसरी मेरिट लिस्ट ही 100% लागेल, तर याचं कारण काय? तर पहिल्या मेरिट लिस्टमध्ये ज्याही मुलांची नावं आलेली आहेत याच्यातून असे काही मुलं असतील की ज्यांचं डॉक्युमेंट कम्प्लीट नसेल। काही मुलं तर जॉईनिंगसाठी जातच नाही, फॉर्म भरून घेता पण जात नाही, तर अशांची एक रिजेक्ट लिस्ट तयार होते आणि रिजेक्ट लिस्ट झाल्यानंतर ती सेकंड मेरिट लिस्ट म्हणून जाहीर करण्यात येते। म्हणजेच त्या मुलांच्या जागेवरती दुसरे मुलं येथे भरले जातात आणि त्याची परत दुसरी मेरिट लिस्ट लागत असते, त्यामुळे 100% दुसरी मेरिट लिस्ट ही लागणार आहे। तर आता दुसरी मेरिट लिस्ट कधी लागेल? तर पहिली मेरिट लिस्ट लागलेली आहे आणि त्याच्यात 17 जुलै 2023 डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट देण्यात आलेली आहे। तर 17 तारखेनंतर 5 ते 7 दिवसानंतर किंवा 10 दिवसानंतर दुसरी मेरिट लिस्ट ही लागू शकते, आणि लागल्यानंतर ती मोबाईलमधून कशी चेक करायची आणि ती कशी डाउनलोड करायची आणि ती जेव्हा लागेल तेव्हा मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमाने नक्कीच कळवणार आहे। तर मी तुम्हाला फक्त एक्झाम्पल म्हणून दाखवतो। तर येथे मी वेबसाईटवरती आलो आहे। दुसरी मेरिट लिस्ट लागल्यानंतर ती तुम्ही कुठे चेक करू शकता? तर येथे बघा, GDS स्पेशल ड्राईव्ह मे, म्हणजे ही जी भरती सांगतोय मी, दुसरी मेरिट लिस्ट कोणत्या भरतीची राहणार आहे, जी मे आणि जून महिन्यात निघालेली होती 12,828 जागांसाठी। तर येथे तुम्हाला क्लिक करावं लागेल। त्यानंतर ज्याही राज्याची तुम्हाला दुसरी मेरिट लिस्ट डाउनलोड करायची असेल त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, आणि लिस्ट ऑफ शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट याच्या खाली तुम्हाला सप्लिमेंटरी लिस्ट सेकंड असा पर्याय दिसेल, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही दुसरी मेरिट लिस्ट डाउनलोड करू शकता। त्यानंतर अजून मेरिट लिस्ट लागतील का याबद्दल जर का तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की कळवा, मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमाने सर्व माहिती देणार आहे। हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पुढे जास्तीत जास्त शेअर करा। अशाच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा। मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत गुड बाय।